अगं तुझ्या निमित्तानं आज आपण खूप दिवसांनी पिठलं करणार आहोत. आपण पिठलंच केलं नाही खूप दिवस झाले. काय तिकडे? अरे देवा, हे बघ काय ग, काय झालं आता? पीठ बघ कसं झालंय, खराब झालंय ग. अरे देवा, काय ग, कसला आवाज झाला? कोण आहे? अरे कोण आहे रे? हे संपलंय ते संपलंय. अक्का इथे माझं भुकेने जीव जातोय ग. बर बर, चल येते, चल काहीतरी खायला करून घालते, चल. ये ही बघ, ही देवाची रूम. यात काय आहे? तू पडदे बघायला आणलंस का मला इथे? अगं पडदे नाही, पडद्याच्या मागे बघ काय. काय म्हणजे ना, रिकाम्या भिंती पाहायला बोलवलंस मला. अगं नाही, मी खरंच बघितलं. नाही ग, खरंच ज्या सगळ्या भिंती भरलेल्या होत्या त्यांच्या आठवणी, स्पेशल मोमेंट मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं होतं. सगळे जण स्वतःच्या डोळ्यांनीच बघतात. माझी 4 दिवसांपूर्वीची गोष्ट. वा, आता तुम्ही दोघांनी लोकांच्या घरात घुसून चोरी करायचा धंदा उघडलाय? हा हो, आणि याला कारण तूच आहेस. क्या आता माझ्यामुळे करून गेलो गाव आणि हवालदाराचं नाव. चोरी तुम्ही करताय, माझं नाव घेताय. हे सगळं कारस्थान तुझंच आहे ना, हे तूच काढून टाकलंस ना सगळं. पण एक गोष्ट लक्षात ठेव, देवाच्या मनात जे मोनिकाचं स्थान आहे ना, त्याला तू कधीच हात लावू शकणार नाहीस. असं? चल आता तुला तुझी जागा दाखवते. थांबा राधा, तू तरी बोल ना काहीतरी. राधा, एक शब्द बोलायचा नाही. काय ग, वर कशाला आलती? ते फोटो बघायला? कुठं उडून गेले असंच आश्चर्य वाटलं असेल ना. उडून गेले जसं देवाचं प्रेम 4 दिवसाचं होतं ना, उडून गेलं तसच. कळलं का? आता सरळ निघायचं आणि घरी जायचं. आज हाताला धरून बाहेर काढलं, पुढच्या वेळेस ना धक्के मारून बाहेर काढल. कळलं का? आणि काय ग, काय म्हणली होती तू? एकटी पडशील. आता कळलं का कोण एकटं पडलं आणि कोणाला एकटं पाडलं ते? हा, दिसतंय मला आणखीन बरंच काही दिसतंय. माझी मुलगी एकटी आहे आणि मला त्याचा अभिमान आहे, कारण सिंह नेहमी एकटाच असतो. कळपानं फिरतात ती माकड. चल रे. ह्या देवा सुरवेला लिव्हिंग सर्टिफिकेट हवंय, त्या सगळ्या ट्रस्टी लोकांची मीटिंग लावायची गरजच काय होती? हे बघा, श्रीकंड मॅडम डीन आहे, त्यांना त्यांच्या लेवलवरती काय तो निर्णय घेऊ दे ना. ओ देवा, म्हणजे ह्यांच्यासाठी अवघड जागेचं दुखणं, म्हणजे झाकूनही ठेवता येत नाही आणि उघडेपणे दाखवता येत नाही. खर तर ना, श्रीखंड मॅडमने सुद्धा राजीनामा द्यायला हवा. अहो कॉलेजची काही जागा आहे का हे सगळं उद्योग करायची? ठीक आहे, स्नेहलता मॅडम नाही आल्या.
होता श्रीखंडे. खरं तर या कॉलेजची सिनियर ट्रस्टी म्हणून या मीटिंगला मी हजर असायला हवं होतं. पण आजच्या मीटिंगचा अजेंडा माझ्या मुलीशी म्हणजे डीन डॉक्टर मोनिका श्रीखंडेशी संबंधित असल्यामुळे मी जाणीवपूर्वक या मीटिंगला हजर न राहण्याचा निर्णय घेतलाय. यात मी माझी जबाबदारी टाळत नाहीये. उलट आपण कुठल्याही दबावाखाली निर्णय घेऊ नये अशीच माझी इच्छा आहे. आणि आपण घ्याल तो निर्णय योग्यच असेल ही माझी खात्री आहे. आणि जो निर्णय घ्याल तो डॉक्टर मोनिका श्रीखंडेवर बंधनकारक असेल. थँक्यू. बघा मी सरळ मुद्द्यावर येतोय. देवा सुरवेला कॉलेज लिव्हिंग सर्टिफिकेट हवंय ना, आणि त्यांनी तसं लिहूनही दिलेलं आहे. मग इन माय ओपिनियन वी शुड इश्यू इट. कायद्याने आपण त्याला ही सर्टिफिकेट नाकारू नाही शकत. यस, तसंही देवाला शिक्षणात काही इंटरेस्ट दिसत नाहीच आहे. हाऊ कॅन वी सी दॅट? अहो, त्यांनी या वयात ऍडमिशन घेतली आहे ती काही इंटरेस्ट असल्याशिवाय. अहो, ऍडमिशन घेऊन केलंय काय ते बघा ना त्याने. इंटरेस्ट असो वा नसो, तो कॉलेज सोडून जातो याचा अर्थ आपण त्याला शिक्षणाची गोडी लावूच शकलो नाहीये. हा, आता कॉलेजमध्ये इतर गोष्टींची त्याला गोडी लागलीये हा विषय वेगळा. बट व्हॉट अबाउट हिज फायनान्शियल एस्पेक्ट? अहो, 5 वर्ष पुढची ही सीट रिकामी राहणार आहे म्हणजे नुकसान ही नाही. माझं तर असं स्पष्ट मत आहे की देवा सुर्वेकडून सगळी फी वसूल करण्यात यावी, तेव्हाच त्याला लिव्हिंग सर्टिफिकेट द्यावं. आफ्टर ऑल आपण सगळे बघतोय की हे कॉलेज आपण कुठल्या टाईट बजेट मध्ये रन करतोय. हो काय प्रोफेसर सचिन, दर मीटिंगला बिस्किट ठेवताय तुम्ही. किती वेळा सांगितलं काहीतरी वेगळं ठेवत जरा, क्रीम रोल वगैरे असं काहीतरी. मला काय वाटतं, फायनान्शियल इश्यू संदर्भात आपण मिस्टर देवांशी बोलूच शकतो. कॉलेजचा रेप्युटेशन हा प्रश्न आहे. राईट, आजपर्यंत एकही स्टुडंट अशा प्रकारे कॉलेज सोडून गेलेला नाहीये. आता मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, ही सगळी जबाबदारी कोणाची? हे बघा, विषय उगाच भलतीकडे जातोय, मूळ मुद्दा काय आहे? मी सांगते मूळ मुद्दा काय आहे. सर थांबा थांबा, कुठे चाललं? डीन मॅडम गुड आहेत. मॅडम त्या रूम मध्ये मीटिंग चालू आहे. चल सध्या स्टुडंट मध्ये उलट सुलट चर्चा होते, त्या मॅटरचं काय? मला एक सांगा, देवाला कॉलेज सोडावं असं वाटतंय, असं काय झालंय? आम्हाला हे कळलं पाहिजे. अहो काय रिझन आणि कसलं काय, आपलेच दात आणि आपलेच ओठ. हे बघा आपण खूप पर्सनल होतोय. लेट्स गेट ऑन टू द मीटिंग एजेंडा, त्याविषयी आपण बोलूया ना. पर्सनल कोण होतोय पर्सनल? प्रोफेसर सचिन तुम्ही सरळ सरळ आरोप करताय माझ्यावर. नाही पण तुम्ही त्यांची माफी मागा, त्याचा काही संबंधच नाहीये. तुम्हाला बोलण्याचा अधिकार काय? यू हॅव नो बिझनेस अबाउट दिस. हे बघा, माझा तो बोलण्याचा अर्थ नव्हता. हे बघा, फक्त तुम्हीच बोलू नका, आम्ही पण बोलणार, तुम्हाला आमचं ऐकायलाच लागेल. हे बघा, जरा शांत व्हा. हो, आशाने माझ्या हृदयाचे ठोके वाढायला लागतील. हो दिसतोय तुम्ही काय, चहा थंड झाला? हा, तर काय ते तयार आहे का? ते जो दाखला काय म्हणतो तुम्ही त्याला, ते लिव्हिंग सर्टिफिकेट. हा तेच ते. संध्याकाळ पर्यंत आपल्याला हवंय काय? आपल्याकडे टाइम नाही काय?
हे बघा ये आजी आजोबा लोक, आज संध्याकाळच्या आज तुमचे सही अंगठे काय ते ठोका, नाहीतर अंगठे जागेवर राहणार नाही. कळलं काय? बाय. कळला यांना तर निघू आपण. चल सत्य. एक मिनिट. तर इकडे असं समोर या. मला माहितीये तुम्ही घाईत आहात, पण मला थोडं बोलायचं. हे दोन एनव्हलप्स आहेत. या एनव्हलप मध्ये तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट आहे, आणि ह्या एनव्हलप मध्ये माझा राजीनामा. ते आपल्याला आपल्या त्या दाखल्याची मतबल आहे बस, बाकी काही नाही. माहितीये मला, मला फक्त लिव्हिंग सर्टिफिकेट हवं आहे. पण माझं बोलणं अजून पूर्ण नाही झालेलं. मुकुल, कॅन यू प्लीज कम इन. यांना बेटा मुकुल वाघ, तुमची स्पेशल केस म्हणून जेव्हा तुम्हाला या कॉलेजमध्ये ऍडमिशन दिलं गेलं, त्यावेळेला एका विद्यार्थ्याला आम्हाला ऍडमिशन नाही देता आलं. त्यांना चांगले मार्क्स असून सुद्धा ते विद्यार्थी म्हणजे मुकुल वाघ. मुकुल, तुमचा हात दाखव. हे कशामुळे झालं सांगा. ह्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळाले नाही, त्यामुळे मी निराश होऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. सॉरी मॅम. इट्स ओके, तुम्ही बाहेर. सो मिस्टर देवा, हे तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट, आणि हे जर का ह्यांनी घेतलं तर हा माझा राजीनामा आहे, तर मी तुमच्याकडे सुपूर्द करतो. आय एम सॉरी, तुम्ही ऍक्च्युली संध्याकाळ पर्यंतचा वेळ दिला होता, आम्ही जरा लवकरच लिव्हिंग सर्टिफिकेट रेडी केलं. नो वरीज, तुम्ही विचार करा शांतपणे आणि आपण संध्याकाळी काय ते ठरवू. एक रिक्वेस्ट आहे, आज संध्याकाळी 6 वाजता आपण पुन्हा एकदा मीटिंग करूया आणि तेव्हा डिसिजन घेऊ. तोपर्यंत देवा पण योग्य तो निर्णय घेतो. सो फॉर नाव मीटिंग इज मूव्ह. थँक्यू. मॅडम, देवा कॉलेज सोडतो असं ऐकला मी. मॅडम प्लीज त्याला थांबवा ना, तो खूप चांगला माणूस आहे. अरे येणार आहे देवा, कशाला कॉलेज सोडायचा. तेच ना साला, आयटमच डी, 5 वाजेचं टेन्शनच नाही ना. स्टुडंट आणि डीनचा अफेअर, कसली रोमॅन्टिक आयडिया ना यार. असं काहीतरी झालं पाहिजे आयुष्यात. असं काही नसतं, मूर्खपणा आहे सगळा. आणि एरवी, डीन मॅडम किती स्ट्रिक्ट असले सांग म्हणतात. मने कॉलेजमध्ये अफेअर नाही करायचं, फक्त यांनीच करायचं का. हो ग, मला तरी इतका आदर वाटत होता ना त्यांच्याविषयी, पण काय करणार, सगळे असलेच निघतात. हो ना.
बोला ना, आपण कधी कुठे बोलतो का? काय बोलता? नाही हो, असं काही नाहीये. मला विचारा ना, ते देवा पिवा सगळे ना एक काल परवा आलेत, त्याआधी ना त्या मोनिका बाईने माझ्यावर ट्राय मारला. काय बोलता? खरंच खरंच. मानला तुला भाई, खरंच मानला. आपल्याला वाटायचं तुझं डॉली वहिनींवरती लय प्रेम आहे, तू त्या प्रेमासाठी काय पण करू शकतो, पण आता या राधा कबीरच्या मॅटरमुळे ते कबूल करायला हिचकिच करतो. पण नाय, तसं कायच नाहीये, तुझं डॉली वहिनींवरती प्रेमच नाहीये. प्रेम असतं ना तर हे असं सगळं ऐकून घेतलं नसतं. हे बरोबर आहे रे, ही पब्लिक जे काय बोलते ना ते सगळं बरोबर आहे म्हणून तू ऐकून घेतोय. ए सत्या, काय रे, काय म्हणास तू? काय म्हणतो डॉलीबाई बद्दल? इकडे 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 जात. बोल डॉली बाई, काय बोलतो? बोल डॉली बाई, काय बोलत होतास? बोल डॉली बाई बद्दल काय बोलत होतास? प्लीज उठा. आर यू ओके? काय चाललंय इसका? डॉली भाई, तुम्हाला माहित नाही तो तुमच्याबद्दल काय बोलत होता ते. काय बोलत होते माझ्याबद्दल? महेश सर, तुषार सर, तुम्ही जा इथून. आय एम सॉरी. येस. काय बोलत होते हे माझ्याबद्दल? काही नाही. देवा, लोक माझ्याबद्दल काय बोलतात याच मला काही वाटत नाही, बट अनफॉर्च्युनेटली तुम्ही फक्त त्यांचाच विचार करताय, माझ्या मनाचं नाही. मला काय वाटतं हे तुमच्यासाठी महत्वाचं नाही. असं काय पण नाही भाई, असंच आहे ना. म्हणूनच माझ्याशी एकही शब्द न बोलता तुम्ही कॉलेज सोडून चाललाय. तुम्हाला काही वाटत नाही ना माझ्याबद्दल? मग पळून तरी का चाललाय? कॉलेज सोडून का जाताय? इथेच राहा ना, माझ्या समोर राहा. रोज कॉलेजला या, रोज माझ्या समोर राहा. तुमच्या वागणुकीतून ना मला कळलं पाहिजे, मला सतत हे कळलं पाहिजे की तुम्हाला माझ्याबद्दल काही वाटत नाहीये. निदान माझी खात्री तरी पटेल ना. कोणाला घाबरताय? हे काय वाटतं ते बोलणाऱ्या लोकांना? सत्याला, मला की स्वतःला? आमच्या सगळ्यांपासून एक वेळ तुम्ही पळून जालही, पण स्वतःपासून कुठे पळून जाणार देवा? कुठे आणि कसे पळणार? एनवेलप सर, या एनवेलप मध्ये तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट आणि या एनवेलप मध्ये माझा राजीनामा. तो मिस्टर देवा, हे तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट आणि हे जर का ह्यांनी घेतलं तर हा माझा राजीनामा आहे, तो मी तुमच्याकडे सुपूर्त करतो.